व्यूअर्स, आज आपण बनवणार आहोत साधी आपली मिरचीची भजी, जी आपण बाहेर हातगाडीवर वगैरे खातो. तर इथं मी पोपटी मिरच्या घेतलेल्या, ह्या लांबट मिरच्या आहेत. ह्या मी अशा मधून चिरून घेतलेल्या आहेत. तर ह्या ज्या मिरच्या असतात ना, ह्या लांब असतात, पातळ साधीच्या, आणि अजिबात तिखट नसतात. तर ह्याची तुम्ही डायरेक्ट भजी बनवू शकता. ह्या एकदम फिकट असतात चवीला. त्या मी स्वच्छ धुतलेल्या आहेत, पुसून घेतलेल्या आहेत, आणि प्रत्येक मिरचीला ना अशी चीर दिलेली आहे. तर ह्याच्या बिया खूप कोवळ्या असतात, त्यामुळे हे काढायची गरज नाही. आणि ह्या मिरच्या देखील खूप पातळ आहेत. तर इथे मी घेतलेल्या आहे पावशेर मिरच्या. तर इथे मी तुम्हाला दाखवते मी काय घेतलं आहे. 1 वाटी बेसन, चिमूटभर हळद, आणि चवीनुसार ह्याच्यात मी मीठ टाकलेलं आहे. 1 चमचा ओवा, खाण्याचा 2 चिमूट सोडा घेतलेला आहे. तर आता आपण हा पण ॲड करायचा आहे. आपण टाकायचं आहे ह्याच्यामध्ये चिमूटभर हिंग. टाकल्यानंतर आपण टाकायचं आहे ह्याच्यामध्ये 1-2 चमचा एवढं तांदळाचं पीठ. तांदळाच्या पिठामुळे काय होतं ना, ह्याला कुरकुरीतपणा येतो भजीला. त्यामुळे असेल तर ॲड करा, नसेल नाही केलं तरीही चालेल. तर आता मी तुम्हाला बॅटर भिजवून दाखवते. ते थोडं पाणी टाकत आपल्याला हे बॅटर भिजवायचं आहे. एकदम जास्त पाण्याचा वापर करायचा नाही. हे पहा, एकदम थोडं पाणी ॲड करायचं आहे. हे पहा, अशा प्रकारे पहा. आता आपलं जास्त घट्टही नाही आणि जास्त पातळही नाही असं बॅटर तयार झालेलं आहे. तर आता आपण हे बॅटर असंच 5 मिनिटं ठेवून देणार आहे. ह्याच्यामुळे काय होईल ना, बेसन व्यवस्थित भिजेल. मग मी भिजल्यानंतर तुम्हाला दाखवते. हे पहा, आपलं जे पीठ आहे ना, ते भिजल्यानंतर असं दिसतं. एकदम ह्याच्या गुठळ्या वगैरे मोडून गेलेल्या आहेत. तर आता आपण ह्याला भजी तळून घेऊया. पहा, इथे तेल मी मीडियम हीटवरती तापायला ठेवलेलं आहे. आणि आपली जी भजी आहे ना, अशा प्रकारे आपण या बॅटरमध्ये बुडवायची आहे आणि तळायची आहे. मीडियम हीटवरतीच आपल्याला तेल गरम करायचं आहे. जास्त हाय हीट करू नका. आणि भजी व्यवस्थित अशी हाताने छान अशी बेसन ह्याच्यावरती लावून घ्यायचं आहे हाताने. हे पहा, संपूर्ण कोट करायचे आहे आणि असं सोडून द्यायचं आहे. अशा प्रकारे मी सगळ्या ज्या भज्या आहेत त्या तुम्हाला दाखवते. हे पहा, आणि ह्या अशा सोडून द्यायच्या आहेत. जरी या आपापसात चिकटल्या तरीही काळजी करायची गरज नाही आहे, यानंतर निघतात. आणि मीडियम फ्लेमवरती शिजवून घ्यायचे आहेत. अगदी छान कुरकुरीत होतात. बाजूनी झालेले आहेत, तर मी पलटून घेतलेला आहे मिरचीला. आपण मीडियम फ्लेमवरती एकदम छान ह्या मिरच्या तळून घेतल्या ना. तुम्ही बघू शकता, पहिलं बॅटर दिसत नव्हतं पण आता दिसतंय, कारण हे बॅटर सोड्यामुळे फुलतं एकदम छान. हे पहा, आणि ही मिरची अजिबात तिखट नसल्यामुळे तुम्ही बिंदास खाऊ शकता. पण त्याच्यासाठी तुम्हाला पोपटी कलरचीच मिरची घ्यायची आहे. आणि छान अशी ब्राऊन कलरवरती ही भजी तळून काढायची आहे. इथे ताटामध्ये टिश्यू पेपर ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये मी ह्या भज्या काढून घेईन. ह्या भजीला जास्त वेळ नाही लागत, कारण ही भजी जी आहे ना, ह्याच्यात स्टफिंग वगैरे काहीही नाही आहे. साधी मिरचीची आपली भजी आहे, त्यामुळे ही पटकन तळून होते. हे पहा, ब्राऊन कलर आलेला आहे. एक 2-3 मिनिटातच ही भजी छान अशी तळली जाते. हे पहा, या कलरवरती आपण भजी काढायची आहे तळून. आता ह्या मी टिश्यू पेपर ठेवलं आहे, त्या ताटात काढून घेते. पहा, दुसरा बॅच देखील मी टाकून घेतलेला आहे भजीचा, आणि ह्याची पण मी फ्लेम मीडियमच केलेली आहे. हे पहा, ही मिरची ना जास्त शिजायला याला वेळ लागत नाही, लगेचच शिजते. आता हा आपण दुसरा बॅचही तयार करून घेऊया, मग मी तुम्हाला ह्याचा. हे पहा कशा दिसतात आपल्या मिरच्या, मस्त दिसतात ना. आता आपण हा बॅच देखील काढून घेऊया. तळून झाला, आपल्या दुसऱ्या देखील मिरच्या तळून झालेल्या आहेत. आता आपण काढू. हे पहा व्ह्यूअर्स,
आपली मिरचीची मस्त अशी गरमागरम भजी तयार आहे. दिसते ना टेस्टी टेस्टी यमी यमी. तर ही साधी सिंपल अशी मिरचीची भजी तुम्ही बनवून पहा आणि पावसाळा नक्की एन्जॉय करा. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.